सबस्क्राइब करा गोल्डन डिश चॅनलला, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका नवीन रेसिपीज बघण्यासाठी। आज बघूयात खमंग झणझणीत अशी मसाला भेंडी। सुरुवातीला भेंडी चिरून घेऊयात। एका भेंडीचे 2 भाग करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने उभे कापून घ्यायचं। असं चिरल्यामुळे आतला भाग कच्चा राहणार नाही। अशा प्रकारे सर्व भेंडी चिरून घ्यायचं। आता बघूया भाजी करण्यासाठी लागणारे साहित्य। मिक्सर मध्ये बारीक करून 1 कांदा घेतला आहे। गरम मसाला घेतला 1 चमचा। टोमॅटो मिक्सर मध्ये बारीक करून घेतला आहे। अर्धा चमचा हळद घेतली आहे। 2 चमचे धने पावडर, 3 ते 4 चमचे दही घेतला आहे। लसूण घेतला आहे थोडंसं खिसून। 1 चमचा लाल तिखट घेतला आहे। 1.5 चमचा काळं तिखट घेतले। कढईमध्ये 2 चमचा तेल टाकूयात। आता यामध्ये भेंडी टाकून मध्यम गॅसवर भेंडी भाजून घेऊयात। असं भेंडी भाजल्यामुळे खाताना चिकट नाही लागणार। 2 ते 3 मिनिट भेंडी भाजून घ्यायचं। भेंडी छान भाजली आहे। ही एका बाउल मध्ये काढून घेऊयात। आता त्याच कढईमध्ये 4 चमचे तेल घ्यायचं। तेल गरम झालं की बारीक करून घेतलेला कांदा तळून घेऊयात। सर्व कांदा छान तळण्यासाठी एकसारखं परतत राहायचं। थोडंसं कांदा तळला की बारीक केलेलं लसूण टाकायचं। दोन्ही पण लाल होईपर्यंत तळून घ्यायचं। कांदा छान तळलेला आहे। आता यामध्ये बारीक केलेला टोमॅटो टाकूयात। पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं। हे सर्व छान तळल्यानंतर भाजलेली भेंडी टाकायचं। आता याला छान मिक्स करून घेऊयात। चार चमचे दही टाकले आहे। दही छान मिक्स करून घेऊयात। दह्यामुळे भाजी खायला खमंग लागते। तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही वापरला तरी चालेल। आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूयात। 2 चमचे धने पावडर, 1.5 चमचा काळं तिखट, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला टाकला आहे। हे सर्व मिक्स करून घेऊया। तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार वापरू शकता। चवीनुसार मीठ टाकलं आहे। याला सुद्धा मिक्स करून घेऊयात। मसाला भेंडी तयार झाली आहे। मसाला भेंडी तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाली ती कमेंट मध्ये नक्की कळवा।